गवलीदेव वॉटरफॉलला जायचं आहे. तो माफेजवळ आहे, तर आपण निघूया मग. तुझा मुखडा जणू चंद्रावाणी खुलला, तुझ्या रूपाचं गोंधन माझ्या मनात हा भिनला ग. मुखडा तुझा मुखडा जणू चंद्रावाणी खुलला, तुझ्या रूपाचं गोंधन माझ्या मनात हा भिनला. एक लाजरा साजरा मुखडा याच्या काळजात भिनला रे, आली मनात प्रेमाची नशा अजीवराज गुंतला रे. एक लाजरा साजरा मुखडा याच्या काळजात भिनला रे, आली मनात प्रेमाची नशा अजीवराज गुंतला रे. तर फायनली गाईज मी पोहोचलो आहे गवलीदेव वॉटरफॉलला. इथून 5-10 मिनिटाचा रस्ता आहे, इथून चालत जावे लागेल. मित्रांनो, गवलीदेव धबधब्याजवळ जाण्यासाठी तुम्हाला ह्या पायऱ्यांवरून 5 ते 10 मिनिटाची ट्रेक करावी लागेल. पर्यटन विकास कसा करावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे गवलीदेव वॉटरफॉल. जागोजागी बोर्ड लावलेले आहेत, त्यामुळे आपण लवकरात लवकर धबधब्याजवळ पोहोचतो. खूप सुंदर वेगवेगळी झाडे इथे पाहायला भेटतात, मन प्रसन्न होऊन जाते. म्हणून तुम्ही एकदा नक्की इथे भेट द्या. तुझं रूप हे नक्षत्राचं जणू बहरल्या रानाचं, तुझ्या रूपामंदी हरलो मी, काय होईल या खुळ्या मनाचं. आलं 16वं वरीस प्रेमाचं, नातं जडलंय तुझं आणि माझं. तुझ्या नजरेला भुललो मी, आभाळ फुटलंय माझ्या मनाचं. तुझ्यासाठी मी आंगण आणली, माझ्या इश्काची दौलत ही. तुझ्यासाठी मी आंगण आणली, माझ्या इश्काची दौलत. गाईज मी पोहोचलो आहे गवलीदेव वॉटरफॉलला. तर तुम्ही पाहू शकता माझ्या मागे पूर्ण दिसत आहे. शिंगाला नवरा झैलाई गो, कोलबी नवरी झैली गो बा. शिंगाला नवरा झैलाई गो, कोलबी नवरी झैली गो बा. अर उदाना नवरा निघालाय गो, नवरीचे मांडवा दारी गो बाय. उदाना नवरा निघालाय गो, नवरीचे मांडवा दारी गे बाय. शिंगाला नवरा झैलाई गो, कोलबी नवरी झैली गो बाय. शिंगा
शिंगाला नवरा zaylay गो कोलबी नवरी zayli गो दारू पिऊन शिनी उठा परलाई मंगले दारा गोबा शिंगाला नवरा zaylay गो कोलबी नवरी zayli गो शिंगाला नवरा zaylay गो कोलबी नवरी zayli गो रावसा पोऱ्या काय निरखी तैर सुरमई लटक्याशी लाजतैर अलवाजी तपी पोरी बाजार नवऱ्याचे मांडवा दारी गबा शिंगाला नवरा zaylay गो कोलबी नवरी zayli गो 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 वरच्या बाजूला गवळी देवाची एक मूर्ती आहे आणि हा जो पाणी वाहत आहे ना तोच पाणी खाली जाऊन एक सुंदर वॉटरफॉल तयार करतो आणि समोर पूर्ण महापे MIDCची सुंदर व्ह्यूज पाहायला मिळेल. तर फायनली गाईज आपली पिकनिक पूर्ण झालेली आहे आणि आता व्हिडिओ संपण्याची वेळ आली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.